नमस्कार, सिद्धीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत। आज मी तुम्हाला साध्या पद्धतीमध्ये मसाला भाताची रेसिपी दाखवणार आहे। तर चला मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात। त्यासाठी इथे मी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, आलं, लसूण, हिरव्या मिरच्या, दालचिनीचा तुकडा, तमालपत्राची पाने, जिरे, चवीनुसार मीठ आणि इथे मी एका बाउलमध्ये 2 वाटी बासमती तांदूळ घेतलाय। इथे तुम्ही मसाला भातासाठी कोणत्याही तांदळाचा वापर करू शकता आणि तुम्ही रेग्युलर भातासाठी जो तांदूळ वापरता त्या तांदळाचा वापर इथे तुम्ही सुद्धा करू शकता। त्यानंतर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये आता मी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, आलं, लसूण, हिरव्या मिरच्या हे असं सर्व साहित्य टाकून मिक्सरला वाटून घेणार आहे। तर हे बघा, मी इथे मिश्रण मिक्सरला वाटून घेतलेलं आहे, हे तुम्ही सुद्धा पाहू शकता। त्यानंतर एका प्रेशर कुकरमध्ये मी तेल वतून घेते मीडियम फ्लेमच्या गॅसवरती। तेल गरम झाल्यानंतर आता आपल्याला यामध्ये जिरा टाकून घ्यायचा आहे। जिरा टाकल्यानंतर आता आपण ह्यात दालचिनी आणि तमालपत्राची पाने टाकूयात। तमालपत्राची पाने टाकल्यानंतर आपण जे मिक्सरला मिश्रण वाटून घेतलेलं होतं ते आता ह्यामध्ये टाकूयात। मिश्रण टाकल्यानंतर आता हे सर्व आपल्याला ढवळून घ्यायचं आहे। मिश्रण ढवळल्यानंतर आता आपण ह्यात चवीनुसार मीठ टाकूयात। चवीनुसार मीठ टाकल्यानंतर आता हे आपण परत ढवळून घेऊयात। त्यानंतर इथे मी बासमती तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आहेत। हे तांदूळ आता आपण कुकरमध्ये टाकून घेऊयात। तांदूळ टाकल्यानंतर आता हे आपण ढवळून घेऊयात। आणि इथे तुम्ही पाहू शकता की आपल्या तांदळाचा रंग सुद्धा बदलत येत आहे ढवळताना। आता हे ढवळून झाल्यानंतर ह्यामध्ये आता 3.5 कप पाणी वतून घेऊयात। ह्यामध्ये पाणी वतल्यानंतर हे आता आपल्याला परत ढवळून घ्यायचं आहे। ढवळून झाल्यानंतर आता आपण कुकरवरती झाकण लावून घेऊयात। कुकरचं झाकण लावल्यानंतर आता आपल्याला कुकरची 1 शिट्टी काढून घ्यायची आहे। तर इथे आपल्या कुकरची 1 शिट्टी काढून झालेली आहे। तर आता आपण झाकण ओपन करून पाहूयात की आपला भात रेडी झाला आहे की नाही ते। तर इथे आपला भात मस्तपैकी रेडी झालेला आहे। तर मित्रांनो, अशा पद्धतीची रेसिपी तुम्ही घरी बनवून जरूर ट्राय करून बघा। कशी झाली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा। आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका।